काय चालू झाला नशीब आहे. होय होय बरं ना काय वाटतं लाईव्ह करता लाईव्ह करता आणि मी व्हिडिओ करतो. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आता आमच्याकडे आरती चालू होणार आहे, त्यासाठी लाईव्ह करतो आहे. कारण की व्हिडिओ एडिट होईल, अपलोड होईल तोपर्यंत 3-4 दिवस जातील, म्हणून लाईव्ह करतो आहे. आणि थोड्याच वेळात आपला व्हिडिओ पण येईल, तो पण अपलोड झालेला आहे. मंडळी येतात ही बघा. लाईव्ह आस होय. गाडी चालू काय करतो काय पेटता की नाही बघा. कापड एकदम भात बांधणार. त्या काय होता आज पीक होणार आहे. पुढे पुढे तू पुढे सुख करता दुःख हरता वाचा विघ्नाची जय गणपती गजानन महाराजा. होय महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे. होय महाराजा. ती केलेली सेवा मान्य करून घे. होय महाराजा. आणि शहरात सवाशेर दी महाराजा. होय महाराजा. मंगलमूर्ती. जय गणपती गजानन महाराजा. होय महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे. होय महाराजा. केलेली सेवा मान्य करून घे. होय महाराजा. सगळ्यांना सुखी ठेव. आणि शहरात सवाशेर दी महाराजा. होय महाराजा. मंगलमूर्ती. मोरया.
गौरव काय रे भाविकांचं दर्शन भाविकांचं अलोट दर्शन दर्शनासाठी रांग लागली. सॉरी दादा सॉरी तू दादा म्हणणार होता म्हणून मी तुला आधीच सांगेन. काय तेजू अरे नमस्कार. गर्दी बघा किती आधी. इकडे ताडपत्री काय आहे ताडपत्री काय तू आरतीला होता की नाही? किती होता? काय झालं? तर मित्रांनो अचानकमध्ये लाईव्ह करावं लागला आहे कारण की व्हिडिओ आजचा जो जाणार होता थोडा लेट झाला आहे. आता अपलोड झाला आहे. हा व्हिडिओ झाला की तो व्हिडिओ पोस्ट होईल. बाकी आरतीला पण आज जायला मिळालं नाही व्हिडिओच्या एडिटिंग पायी. आज एका दिवसात जेवढे कालच्या दिवसात 3 व्हिडिओ शूट केलेले ते सगळे आज एडिट करून झालेले आहेत आणि ते हळूहळू येतील उद्यापर्यंत. आणि बाकी ह्याच धांदलीत आहे व्हिडिओ शूट करणे आणि एडिट करणे. त्यामुळे पटापट व्हिडिओ तुम्हाला जाण्यासाठी ही सगळी गडबड गोंधळ चालू आहे. त्यामुळे आज आरतीला पण नाही गेलो आहे. पण आता आरती तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे लाईव्ह केलेलं आहे. तर आता आज जेवढ्या आरती झाल्यात आणि तिथे नारळ ठेवून गाराणी घातली आहेत ती नारळ सगळे एका आमच्या मांडावर जमा होतात आणि त्याचा सगळा प्रसाद करून सगळ्यांनी वाटला जातो. तो आता कार्यक्रम आहे. तो तुम्हाला व्हिडिओ तो सविस्तर बघता येईल. हे फक्त जस्ट लाईव्ह केलं आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. गर्दी बघा किती झाली आहे ती. आणि लवकरच 5 मिनिटात तुम्हाला आमचा कालचा व्हिडिओ मिळेल गणपती आगमनाचा. तो पण बघा. गर्दी बघा. पाण्याची कळशी आहे. होय. चला तर एवढी सगळी गडबड आहे. तर आता भेटूया आपल्या मेन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.